2025 साली कोणते कलर वापरावेत? 2025 व्हॉट यू आर वेअरिंग हा 2025चा कलर आहे आणि ब्लॅक व्हाईट क्लासिक आहेतच. हा ब्रँडचं नाव कसं काय काढलं? तो गवाक्ष हा संस्कृत शब्द, इट मीन्स अ विंडो. आमची टॅगलाईन पण त्यामुळे आहे अ विंडो टू क्रिएटिव्हिटी. बऱ्याच सेलिब्रिटीजना पण करतेस आणि फिल्मचं स्टायलिंग करतेस, तर ते फिल्मच्या स्टायलिंगची काय प्रोसेस आहे? जी व्यक्ती अजून आपल्याला माहितीच नाहीये किंवा अजून आपण भेटलोच नाही त्या कॅरेक्टरला, त्याच्यासाठी कपडे डिझाईन करणं वॉज चॅलेंजिंग. त्या फिल्ममध्ये मृणाल कुलकर्णी होत्या, अश्विनी भावे होत्या आणि श्रुती मराठे होती. तुम्ही दिलेल्या कपड्यांमधनं त्या स्टायलिंगमधनं ते कॅरेक्टर उभं करायचं असतं. ते कोण ठरवतं यावर्षी आता हेच ट्रेंड्स आहेत असं? मला नेहमी प्रश्न पडतो हा. तर ते ठरवणारे लोक आहेत. गवाक्षचा एक युनिक सेलिंग पॉइंट नक्की काय आहे? आमचे कलर कॉम्बिनेशन. असे काही क्लायंट्स आहेत जे भारतात राहत नाही, ते येऊन वर्षभराचे त्यांचे सगळे इंडियन कपडे बनवून घेऊन जातात. ते हे करताना अडचणी तर आल्याच असतील ना? हो, खूप आल्या. म्हणजे येतात पण आत्ता पण, कारण की त्याच्यात कुठल्या बॉडी टाईपला कोणत्या प्रकारचे कपडेचं डिझाईन त्यांनी करावं? प्लस साईज ज्या स्त्रिया आहेत त्यांनी खूप मोठे मोठे फिगर्स असलेले किंवा मोठे मोठे मोटिव्स असलेले कपडे घालू नये. सो त्यांनी जनरली व्हर्टिकल लाईन्सचे कपडे घालावे. साधारण आपल्या भारतीय स्त्रियांमध्ये ना आपण लोअर बॉडी जरा हेवी असते, मग त्यांनी कोणत्या प्रकारचे कपडे घालावेत? नमस्कार, मी डॉक्टर मंजिरी पुराणिक. सर्व काहीमध्ये पुन्हा एकदा आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपल्याबरोबर आहेत गवाक्ष या क्लोदिंग ब्रँडच्या फाउंडर रेश्मा जोशी. त्या पर्सनल स्टायलिस्ट आणि ड्रेस डिझायनरसुद्धा आहेत. आपली पर्सनॅलिटी खुलून दिसण्यासाठी आपले कपडे निवडताना आपण कोणकोणत्या बाबींचा विचार केला पाहिजे याबद्दल त्यांनी अतिशय सुंदर मार्गदर्शन केलं. तुमच्यापैकी जे जे आपल्या लुक्स, आपल्या स्टाईलबद्दल कॉन्शियस आहेत त्यांनी हा एपिसोड शेवटपर्यंत नक्की बघा. आणि हां, जर सर्व काहीला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा. तर मग बघूया रेश्माजी आपल्याला आज काय सांगतायत. नमस्कार रेश्मा, तुझं सर्व काहीमध्ये खूप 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 स्वागत आहे. थँक्यू. मला बोलवल्याबद्दल मला खूप छान वाटतंय. आणि आज मी पहिल्यांदा तुला अशी भेटतीये, तर त्याची ती मजेदार गोष्ट माहिती आहे ना तुला? काय झालं ना, मी असं काहीतरी पॉवर ड्रेसिंगसाठी बघत होते आणि मला गवाक्षची वेबसाईट दिसली आणि मी जस्ट ऑर्डर केलं आणि हा एवढा सुंदर तू आउटफिट पाठवलास. तर मला असं विचारायचं आहे की तुला काही माहिती नाही, तर हे तू गवाक्ष या तुझं जे स्टायलिंग हाऊस आहे किंवा फॅशन हाऊस आहे, तर तिथून तू हे कसं काय केलंस असं? कारण मला एवढं आवडलं हे. आणि हे जे आहे ना, मला ह्याच्याबद्दल सांग की जेव्हा आलं तेव्हा मी बघितलं की फिश आहेत आणि हा काहीतरी ओशन आहे, हे एवढं सुंदर डिटेलिंग आहे, मी काही सांगितलं नव्हतं. राईट. सो पहिलं तर मला आवडतंय की आमची सोशल मीडियावाली टीम बरोबर काम करते. पॉवर ड्रेसिंग असं सर्च केल्यानंतर बरोबर ठिकाणी पोचलं. सो त्याच्याबद्दल मला छान वाटतंय, कारण हे पण मी नव्याने शिकते आत्ता. आणि ड्रेसिंगबद्दल तुम्ही जे मला ब्रीफ दिले होते की मला पॉवर ड्रेसिंग हवं आहे, इंडियन फॅब्रिक हवं आहे, पण सिल्वेट वेस्टर्न हवं आहे, कारण यू वेअर मोर ऑफ अ वेस्टर्न. सो या सगळ्या ह्याच्यावरती, आणि हे जे मोटिफ आहे आमच्या सिरीन कलेक्शनमधलं आहे. सो ते कलेक्शनविषयी आपण पुढे बोलूच यात इन डिटेल. पण फिश, फुलं, पक्षी, नेचरमधल्या गोष्टी हे माझे खूप आवडत्या गोष्टी आहेत आणि खूप इन्स्पायरिंग मला वाटतात. नाही, पण त्यात ते सुद्धा ह्याच्यामध्ये ब्लेंड करणं, हो, हे काहीतरी वेगळंच आहे. तर तू गवाक्ष मध्ये काय काय करतेस, किंवा हा ब्रँडचं नाव कसं काय काढलंस ती जरा सांग आम्हाला. तिथून आपण सुरुवात करायला हरकत नाही, कारण की गवाक्ष चा अर्थ बऱ्याच लोकांना कळत नाही. बऱ्याचदा वॉकिन्स काय, गवाक्ष म्हणजे काय म्हणून विचारायला येतात. सो गवाक्ष हा संस्कृत शब्द आहे, इट मीन्स अ विंडो. सो आमची टॅगलाईन पण त्यामुळे आहे अ विंडो टू क्रिएटिव्हिटी. सो त्यातनं ते नाव तयार झालं की अशा खिडकीतनं तुम्ही आत बघताय की ज्याच्यामध्ये फुल ऑफ क्रिएटिव्हिटी आहे, वेगवेगळी विविधता आहे डिझाईनमध्ये, पॅटर्नमध्ये. सो तिथून गवाक्ष हे नाव सुचलं. आणि फिश मोटिव्हबद्दल बोलायचं झालं तर ते सिरीन कलेक्शन हे स्पेशली आम्ही फिश म्हणजे मासे आणि पक्षी ह्यांनीच इन्स्पायर झालेलं होतं. सो त्याचं वेगवेगळ्या प्लेसमेंट्स, म्हणजे वेगवेगळ्या ठिकाणी गारमेंटवरती कुठे येणार आहेत आणि वेगवेगळ्या पद्धतीचे मासे, अशा थीमवरती ते मी कलेक्शन डिझाईन केलं होतं. कारण बऱ्याचदा जेव्हा अशा गोष्टी आपण जेव्हा मोठ्या प्रमाणात करायला सुरुवात करतो तेव्हा तो पर्सनल टच जातो
आणि तुझा अजूनही तो आहे, म्हणजे तू तुझ्या मूड्स किंवा तुला जे वाटेल त्याप्रमाणे ते मोटिव्स करतेस आणि ते सगळ्यांना रिलेटेबल वाटत आहेत. तर मला तुझ्या त्या पर्सनल स्टायलिंगबद्दल विचारायचं होतं, कारण अशा प्रकारे ड्रेसेस शिवणं म्हणजे आपण जाऊन विकत कधी पण घेऊ शकतो आणि ते तशा प्रकारचे अनेक उपलब्ध असतात बाजारामध्ये. तर तू पर्सनल स्टायलिंग जेव्हा करतेस तेव्हा त्याचं डिझाईन, त्याचं फॅब्रिक, त्याचा कलर हे तू कसं गणित मांडतेस ते मला जरा डिटेलमध्ये, मला खरंच इंटरेस्ट आहे, कारण मला एवढा आवडला हा ड्रेस. आणि तो तुम्हाला इतका छान दिसतो आणि परफेक्ट बसलाय. किंवा आपण जे बोललो पॉवर ड्रेसिंग, मला न बघता. हो, कारण इन पर्सन आपण नाही भेटलो नव्हतो. सो मी आता कोणाविषयी किंवा कोणासाठी डिझाईन करायचं असेल तर एक 8-10 पॅरामीटर्सचा विचार करते. म्हणजे सगळ्यात पहिलं त्यांचं प्रोफेशन काय आहे, त्यांचं एज काय आहे, कलर कॉम्प्लेक्शन काय आहे, कुठल्या ऑकेजनसाठी, काय कार्यक्रमासाठी तो ड्रेस बनवायचा आहे, बजेट काय आहे, कुठल्या सीझनमध्ये बनवायचा आहे, असे खूप पॅरामीटर्स लावावे लागतात. आणि ह्या पॅरामीटर्सची जे मी डिझायनिंगमध्ये शिकलेलं नॉलेज आहे त्याच्या पॅरामीटर्सची सांगड घालावी लागते. म्हणजे कुठलं, आता जनरली खूप डार्कर स्किन टोनवाल्यांना आपण एकदम निऑन दिला तर ते तितकं छान दिसणार नाही. वेअरॅज आपण त्यांच्या स्किन टोनशी जे कॉम्प्लिमेंट होणारे रंग आहेत ते आम्ही डिझायनिंगमध्ये शिकलो होतो. मग कुठल्या स्किन टोननी कुठले कलर वापरावेत जरा सांग. खरं तर असा खूप नियम लावू नये असं मला वाटतं पर्सनली. जो रंग घातल्यावर आपल्याला छान वाटतं तो रंग आपला, असं असायला पाहिजे. पण तरीही त्याला काही उठून दिसण्यासाठी, म्हणजे कलरनी तुमचा कॉम्प्लेक्शन ग्लो व्हायला पाहिजे, ह्याच्यासाठीचे काही नियम आहेत. पण ते सगळे नियम असे पटकन मला सांगता येणार नाही. त्याच्यासाठी आम्ही पर्सनल स्टायलिंगचं वर्कशॉप सुरू करतोय, ते तुम्ही नक्की अटेंड करा. पण मी थोडक्यात सांगते की नुसतं स्किन टोन नाही, तुम्ही कुठल्या कार्यक्रमाला, म्हणजे तिथलं लाईटिंग पण कसं आहे ते पण बघितलं पाहिजे. तुम्ही कुठल्या टेक्स्चरमध्ये करताय, म्हणजे मॅट लाल एखादं कापड आणि ग्लॉसी एखादं लाल कापड, हे जर का तुम्ही डार्कर स्किन टोनवरती घातलं तर मॅट लाल छान दिसणार आहे. पण त्यांना जर सरसकट तुम्ही सांगितलं तुम्ही लाल रंग नका वापरू, तर दॅट इज अ रॉंग आयडिया. सो नुसता रंग नाही, रंगाबरोबर त्याचं टेक्स्चर, त्याचा पोत, म्हणजे त्या रंगाचं प्रमाण इन दॅट गारमेंट, ते पण इम्पॉर्टंट आहे. म्हणजे आता मी बऱ्याचदा असं करते की थोडं गव्हाळ रंगाच्या व्यक्तीसाठी मी येलो, ऑरेंज, ज्या थोडे सूर्याचे रंग आहेत ते रंग जर त्यांच्या या भागात घेतले, अख्खा ड्रेस नाही घ्यायचा, या भागात घ्यायचे ज्याने त्यांचा स्किन टोन, गळ्याच्या बाजूला, ज्याने त्यांचा स्किन टोन एक शेड लाईटर होतो, म्हणजे इंडियन स्किन टोन ज्यांचा आहे आपला, त्या रंगांनी ब्राईट कलर्स अख्खे न घेता ते थोडेसे, मग एम्ब्रॉयडरीमध्ये तुम्ही पॉप करा किंवा एखादे पायपिंग करा, ह्या डिटेलिंगने ते करा. पण अख्खा ऑरेंज ड्रेस कदाचित नाही छान दिसणार. पण मग तिथे त्या रंगाचा बॅलन्स तुम्हाला सांभाळता आला पाहिजे की तो ऑरेंज हवा पण आहे पण नको पण आहे. म्हणून सिम्पल डिझायनिंग हे खूप अवघड आहे मला वाटतं. खूप ओव्हरवर्क करणं इज क्वाईट सिम्पल, उलटं आहे. त्याच्यात काम जरी खूप असलं, कारण सिम्पल डिझायनिंगमध्ये ना 3 गोष्टी लक्षात ठेवाव्या लागतात आपल्याला. पहिली म्हणजे काय प्रॉब्लेम आहे. आता आपण स्किन टोनच्या बाबतीत बोलते, तर प्रॉब्लेम हा आहे की हा स्किन टोन खूप गोरा आहे किंवा गव्हाळ आहे किंवा खूप डार्क आहे. सो त्याला मॉडरेट दाखवणं हा प्रॉब्लेम आहे. दुसरं त्याच्यामध्ये येतं की काय एलिमिनेट करता येणं, काय काढून टाकता येणार आहे. म्हणजे आता फॉर एक्झाम्पल तुम्ही घातलेल्या ड्रेसमध्ये फिश हे मला फोकस ठेवायचा होता, इम्पॉर्टंट होतं. आता मी त्याच्यात अजून बीडवर्क ॲड केलं असतं, मी त्याला बॉर्डरिंग केलं असतं, तर ते ओव्हरडन झालं असतं. पण ते मी एलिमिनेट केलं, सिम्पलर डिझाईन. आणि सिम्पलर डिझाईन ही तुम्हाला डे टू डे लाईफला जास्ती रिलेट होतात किंवा अजून त्याला सोफिस्टिकेटेड लुक आणणं, क्लासी लुक आणणं, ह्याच्यासाठी सिम्पलर डिझाईन्स आर इम्पॉर्टंट. मग हे का ॲड केलं तू? हे ॲड केलं कारण की मला त्याला ॲट द सेम टाईम त्याला एक टच ऑफ ग्लॅम द्यायचा होता. पण ते खूप ओव्हर ग्लॅमरस पण नको होतं, कारण आपण बोललो होतो की तुम्हाला फॉर्मली वापरता आलं पाहिजे. म्हणून मी तो थोडासा सिल्वरचा टच ॲड केला त्याच्याबरोबर. सो तो बॅलन्स तुम्हाला साधता आला पाहिजे की कुठे थांबायचं आहे आणि कुठे मागे यायचं आहे हे कळलं पाहिजे. आणि नाही तर कधी कधी फक्त ड्रेसकडेच लक्ष जातं, म्हणजे तेच एवढा भारी असतो ना की चेहऱ्याकडे आणि त्याच्याकडे लक्षच जात नाही. बरोबर.
मग फॅब्रिक कसं तू सिलेक्ट करते? आता फॅब्रिक सिलेक्ट करताना आम्ही ॲज अ ब्रँड काही नॉर्म्स ठरवून घेतलेत की आर्टिफिशियल गोष्टी करायच्याच नाहीत. त्याच्यामध्येच निम्मी फॅब्रिक्स माझी कमी होतात. सो सस्टेनेबिलिटीचा विचार करता किंवा कम्फर्टचा विचार करता आम्ही कॉटन सिल्क, प्युअर सिल्क, रॉ सिल्क, लिनन आणि चंदेरी ह्या मेन 6 फॅब्रिक्समध्ये काम करतो. आणि मग ती फॅब्रिक ऑकेजन वाईज आणि त्या गारमेंटच्या यूज वाईज आपण फॅब्रिक चूज करतो. म्हणजे आता थोडं फेस्टिव्ह वेअर करायचं आहे, लग्नाचं करायचं, त्याला ऑब्व्हियसली शीन पाहिजे त्या कापडाला. सो तेव्हा आम्ही प्युअर सिल्क किंवा रॉ सिल्क घेतो. मग मला थोडं फॉर्मल हवं आहे, कॅज्युअल हवं आहे, पण मी समरमध्ये माझं काम आहे, सो मी लिनन चूज करीन. किंवा मला सेमाय कॅज्युअल हवं आहे, म्हणजे मला ऑफिस टू कुठेतरी पुढच्या कार्यक्रमाला पण जाता येणारे कपडे डिझाईन करायचे, तेव्हा आम्ही चंदेरी जे लायटर फॅब्रिक आहे त्याला थोडीशी चमक पण आहे आणि कम्फर्टेबल पण आहे आपल्या भारतीय वातावरणात वापरण्यासाठी. असं त्या टाईम टू टाईम आपल्याला बदलावं लागतात त्या गोष्टी. पण असं वाटतं का तुला, म्हणजे आता आज कुठल्याही या ई कॉमर्स प्लॅटफॉर्मवर गेलं तर अक्षरशः म्हणजे 200-300 रुपयापासून ड्रेसेस असतात ते 20,000 25,000 पर्यंत. तर डे टू डे ड्रेसिंगसाठी गवाक्षकडे का, म्हणजे कोणत्या पद्धतीने आम्ही बघितलं पाहिजे? ॲक्च्युली डे टू डे ड्रेसिंगसाठीच आमच्याकडे बघितलं पाहिजे. म्हणजे आम्ही कस्टमायझेशन वेडिंगचं पण करतो, पण मला माझा पर्सनल इंटरेस्ट किंवा मला माझा ब्रँड काय म्हणून मोठा झालेला आवडेल किंवा करायचा आहे, तर अर्बन वेअर म्हणजे शहरात राहणाऱ्या स्त्रियांसाठी स्मार्ट ड्रेसिंग, कंटेम्पररी ड्रेसिंग हे आम्ही प्रोव्हाइड करतो. म्हणजे कसं की ज्याच्यामध्ये खूप इंडियनाइज्ड नाही आहे, म्हणजे इंडियन कपडेसुद्धा वेस्टर्न सिल्वेट्स का? कारण की ते कम्फर्टेबल आहेत वापरायला. तुम्ही खूप डीप गळ्याचे, त्याला काही काही खूप ओव्हर ॲक्सेसरीज केलेले इंडियन कपडे ऑफिसला घालून नाही जाऊ शकत. ते न देता इंडियन कपडे ज्याच्यामध्ये तुमचं आपले जे काही भारतीय बांधा आहे, त्या भारतीय बांध्याला, बॉडी स्ट्रक्चरला चालतील असं पॉवर ड्रेसिंग आम्ही करतो विथ इंडियन फॅब्रिक्स बट विथ वेस्टर्न सिल्वेट्स. म्हणून गवाक्षकडे यायचं. आणि या सगळ्यात प्रिंटिंगची जी गडबड सगळीकडे चालली आहे ती आम्ही अवॉइड करतो, कारण की ते करणारे एकतर खूप लोक आहेत आणि दुसरी गोष्ट त्याच्यामध्ये तो सोफेस्टिकेटेड आणि एक पॉवर ड्रेसिंगचा इफेक्ट येत नाही जो मोनो कलरमध्ये येतो, सिंगल कलरमध्ये येतो. म्हणून माझा प्रयत्न त्या दृष्टीने चाललेला आहे. आणि ह्या सगळ्यामध्ये मी मगाशी म्हटलं तसं आम्ही काही बल्क प्रोडक्शन करत नाही, म्हणून आमचे 200 रुपयाला बनूच शकत नाहीत, कारण आम्ही खूप लिमिटेड गोष्टी बनवतो आणि ते बरेचदा हाताने बनलेले आहेत, फॅक्टरी मेड नाही आहेत. म्हणून त्याची किंमतही थोडीशी जास्ती आहे आणि म्हणून ते सस्टेनेबल पण जास्ती आहेत. आम्ही ते अफोर्डेबिलिटीकडे येणारच होते की पण तो युनिक पीस असतो, त्यामुळे साधारण रेंज काय असते? साधारण आपण जर का फॅब्रिक्स आमच्या वेबसाईट आहे आमची गवाक्ष.com नावानी, त्याच्यावरती तुम्ही गेलात तर तिथे 2 मेन व्हर्टिकल्स आहेत. एक तर फॅब्रिक्स, अनस्टिच्ड फॅब्रिक्स आणि एक स्टिच्ड किंवा रेडीमेड. सो अनस्टिच्डमधली जर रेंज बघितली तर त्यात आमचं मिश्रण कलेक्शन नावाचं एक कलेक्शन आहे, त्याविषयी पण बोलूच आपण. म्हणजे गवाक्षच्या नावासारखं मी माझ्या कलेक्शन्सची नावंही वेगवेगळी ठेवायचा प्रयत्न करते. तर त्याच्यामधली जी रेंज आहे ज्याच्यामध्ये सेट ऑफ 2 आहेत, टॉप आणि बॉटमचं कॉम्बिनेशन आम्ही करून दिलं आहे, त्याची रेंज साधारण 1500पासून कापडांची सुरू होते. आणि जर का तुम्ही चांगलीच अफोर्डेबल आहे. हो, ती कारण ती डे टू डे कॉटनची आहे, 1500 ऑनवर्ड सुरू होते. आणि जे रेडीमेड आहेत ते साधारण 1800 ऑनवर्ड सुरू होतात. हां, म्हणजे कुर्ता पीसेस, बॉटम वेअर आणि दुपट्टा तुम्हाला असतं किंवा आम्ही वेगळे तुम्हाला तिथे मॅच. नाही, पण हे एक एवढं पर्सनलाइज्ड असून सुद्धा मला असं वाटतं खूप अफोर्डेबल आहे, नाही का? कारण की आम्ही बेसिक फॅब्रिक्सवर करतो ह्याच कारणासाठी की त्याच्यात कम्फर्ट आहे आणि तुम्हाला रोज वापरताना त्याला फार मेंटेनन्स नाही येणार, हा विचार आहे. मग गवाक्षाची आणखीन कुठल्या वेगवेगळी कलेक्शन आहे? म्हणजे ह्याला तू सिरीन म्हटलंस, मिश्रण, आणखीन सो आम्ही ना पुण्यामध्ये मला वाटतं पहिला ब्रँड असू ज्यांनी असं इव्हेंट सुरू केले. इव्हेंट म्हणजे आम्ही दुपट्टा फेस्टिवल नावाचा आमचा एक इव्हेंट आहे जो आम्ही गेली 8 वर्ष करतोय. एका वेळेस 500 प्रकारचे दुपट्टे आम्ही डिस्प्ले केले होते, ज्यातले 100 ते 150 दुपट्टे आम्ही इनहाऊस क्रिएट केले होते. सो असं करणारं आम्ही पहिलेच होतो. त्याच्यानंतर बरेच लोक असं कलेक्शन्स
किंवा असे इव्हेंट्स करायला लागले. सो आम्ही दुपट्टा फेस्टिवल एक करतो, दामन फेस्टिवल म्हणून एक करतो. दामन? हां, दामन म्हणजे बेसिकली खाली जी बॉर्डर येते ड्रेसला ती, तर ती आम्ही एम्ब्रॉयडरीमध्ये तर करतोच, पण वी नॉर्मली मेक अमालगमेशन ऑफ 4-5 फॅब्रिक्स, म्हणजे 5-6 वेगवेगळ्या फॅब्रिक्सचं टेक्स्चर्सचं आम्ही मिश्रण करून त्याच्या बँड्स क्रिएट करून ती बॉर्डर क्रिएट करतो. इट्स लाईक अ पॅचवर्क. बॉर्डरला येतं. मग तीच बॉर्डर तुम्ही किती वेगवेगळ्या पद्धतीने वापरू शकता, की ती तुम्ही खाली वापरा, इथे वापरा, नेकलाईनला वापरा, स्लीव्जला वापरा, व्हर्टिकल बँड करा. असं एक अख्खं कलेक्शन आम्ही 150 पीसेसचं तयार केलं. असं दरवर्षी आम्ही करतो. आणि मग ते आपण घेऊन आपल्याला पाहिजे तसं पॅचवर्क करायचं. स्टिच करू शकता. तिथे आम्ही पॅटर्न दाखवतो. दामन? हो, दामन. सो ते आम्ही केलं. कृष्णधवल फेस्टिवल म्हणून करतो, म्हणजे ब्लॅक आणि व्हाईट कपडे फक्त, ज्याच्यामध्ये एव्हरीथिंग इज ब्लॅक ऑर व्हाईट. सो ते पण मला लक्षात आलं की ते सुद्धा ऑफिशियल यूथसाठी खूप महत्त्वाचं आहे. आमचे खूप ॲडव्होकेट क्लायंट्स त्याच्यावरती खुश झाले की हे तुम्ही कारण त्यांना सारखं काळं किंवा पांढरे कपडे घालायला लागतात. आणि आपण सुद्धा आपलं वॉर्डरोब उघडलं तर किती काळे आणि पांढरे कपडे असतात, खूप लागतात आपल्याला काळे पांढरे कपडे. सो आम्ही म्हणून ते कृष्णधवल नावाचं एक युनिक, ज्याच्यामध्ये सगळं ब्लॅक आणि व्हाईट आहेत. सो रेडीमेड शर्ट्स असतील, ट्युनिक्स असतील, कुर्ताज असतील, फॅब्रिक्स असतील, ते सगळे ब्लॅक किंवा व्हाईट होते. मग सिरीन कलेक्शन जे तुम्ही आत्ता घातलेत ते ओरिजिनली आम्ही कॉटन मल कापडावर केलं, जे आम्ही 2019ला लॉन्च केलेलं कलेक्शन आहे आणि इट इज स्टील गोईंग स्ट्रॉंग. सो ते कलेक्शन करूयात, काहीतरी नवीन करायचं अशा विचारातनं मी थोडं एलॅबरेट करते सिरीनविषयी. करावंसं वाटत होतं आणि दुपार होती मे महिन्याची साधारण. सो आम्हाला समर कलेक्शनच काहीतरी हवं होतं. तर मी असंच काहीतरी माझ्या मुलाला सांगत होते की दुपारी आम्ही सुट्टीत काय करायचो. तर आमच्या इथे एक छोटी टेकडी होती ज्याच्यात विहीर होती. तिथले मासे आम्ही एकदा पकडून आणले होते आणि ते सोडून दिले. सो ते मासे, पक्षी, ते सगळे सटल कलर, ती फुलं जी उन्हाळ्यातच येतात, असं सगळं मी त्याला वर्णन करत होते. आणि मग मला सुचलं की हे आपण कलेक्शनमध्ये उतरवलं तर खूपच इंटरेस्टिंग होऊ शकतं आणि वेगळं होऊ शकतं. आणि मग त्याच्यावरनं ते मोटिव्ह ठरले. मग त्याचे स्केचेस बनले की कसं करू शकतो, कारण सेम मोटिव्ह मी सगळ्यावर करू शकत नव्हते. मला वेगवेगळ्या पद्धतीचे मासे हवे होते. कारण मी म्हटलं तसं निसर्गामध्ये इतके सुंदर इन्स्पायरिंग आकार आहेत, शेप्स आहेत, जे आपण वापरू शकतो आपल्या कामामध्ये. सो त्याच्यातनं सिरीन आलं आणि कॉटन मल घेतलं, कारण की उन्हाळ्यासाठी करत होतो. आणि सगळं टोन्स पण पेस्टल्स ठेवले. त्यातलं आमचं फ्लेमिंगोचं डिझाईन खूपच फेमस झालं. तर त्या फ्लेमिंगोमध्ये सुद्धा ना आम्ही सरसकट एक फ्लेमिंगोची बॉर्डर नाही केली. मी त्यातनं एक असं स्केच तयार केलं ज्याच्यामध्ये फ्लेमिंगो एक फुल फिलअप केलेलं आहे, एकाला लाईन वर्क केलेलं आहे आणि एक नुसतं सिंगल लाईन आहे. सो हे 3 का केलं, त्याच्यामध्ये काय त्यामुळे इफेक्ट आला, ह्या सगळ्याच्या मागे खूप डिझायनिंगची थॉट प्रोसेस असते. कलाकृती म्हणते मी माझ्या प्रत्येक मोटिफला. ती डिझाईन करताना मी परत ते डिझायनिंगचे ॲस्पेक्ट्स वापरते की कुठे निगेटिव्ह स्पेस तुम्ही सोडली पाहिजेत, कधी सोडली पाहिजेत, किती असली पाहिजे, पण तुमचं मेन मोटिफ पण हायलाईट कसं झालं पाहिजे. अशी ती सिरीनची रेंज आम्ही सुरू केली आणि ती आम्ही दुपट्ट्यांवर पण आणली, साड्यांवरही आणतो आहे. आणि ती आत्ता आमचा जो मराठी फिल्म आली गुलाबी नावाची, त्याच्यातही श्रुती मराठेने तो घातला आहे, फ्लेमिंगोवाला. पण हे सगळं त्या तुमच्या वेबसाईटवर आहे, वेबसाईटवरती आहे, म्हणजे कोणाला जाऊन घ्यायचं असेल. आणि त्या कलेक्शनची गंमत अशी आहे ना, ते एज ग्रुप, सगळा एज ग्रुप केटर करतं. म्हणजे 6 वर्षाच्या मुलीपासनं 60 वर्षापर्यंत ते फन मोटिफ आहे, पण ते ॲट द सेम टाईम सटल रंगांमध्ये आहे. त्याच्यामुळे सगळ्यांना ते आवडतं आहे. मग आता तू विषय काढला म्हणून विचारते की तू बऱ्याच सेलिब्रिटीजना पण करतेस आणि फिल्मचं स्टायलिंग करतेस. तर ते फिल्मच्या स्टायलिंगची काय प्रोसेस आहे? हां, ती जरा ना इंटरेस्टिंग प्रोसेस होती माझ्यासाठी पण, कारण की फिल्ममध्ये शेवटी ते आपल्याला कॅरेक्टर म्हणून दिसत असतात ते ॲक्टर्स. सो तुमच्या कपड्यांमधनं, म्हणजे तुम्ही दिलेल्या कपड्यांमधनं, त्या स्टायलिंगमधनं ते कॅरेक्टर उभं करायचं असतं. सो मी सगळी स्टोरी ऐकली. त्याच्यानंतर त्या फिल्ममध्ये मृणाल कुलकर्णी होत्या. कोणती फिल्म ही? गुलाबी नावाची. त्याच्यात मृणाल कुलकर्णी होत्या, अश्विनी भावे होत्या आणि श्रुती मराठे होती. आणि ह्या दोघींसाठी केले. सो त्या दोघींचं असं होतं की एक डॉक्टर दाखवली आहे. सो ती एकदम त्या शहरातली वेल नोन डॉक्टर आणि डॉक्टरची पत्नी आहे.
सो तिचे कसं पद्धतीचं ड्रेसिंग असलं पाहिजे, म्हणजे ते तिचं प्रोफेशन पण तिच्या कपड्यांमधनं दिसेल. सो त्या पद्धतीने आम्ही तिचे ब्लाउजेस डिझाईन केले. तिचे जे काही ड्रेसेस होते ते मग कॉटनमधले नाही घेतले, ते आम्ही सगळे प्युअर सिल्क, रॉ सिल्क, टसर सिल्कमध्ये घेतले. त्या पद्धतीच्या सटल शेड्स घेतल्या, एम्ब्रॉयडरीज तशा घेतल्या, म्हणजे ते कॅरेक्टर बिल्ड केलं आम्ही कपड्यांमधनं. तसंच मृणाल कुलकर्णी होत्या, त्यांचं कॅरेक्टर त्या कॉलेजमधल्या प्रोफेसर होत्या त्या फिल्ममध्ये. सो ते त्या पद्धतीने बिल्ड केलं. सो कलर पॅलेट त्याच्यासाठी तसं सिलेक्ट केलं. आणि हे ना मी खूप अननोईंगली लहानपणापासून, बॉलिवूडचे फॅन तर आपल्याकडे सगळेच असतात, सिलसिला सिनेमा बघितला होता तेव्हापासून माझ्या डोक्यात होतं की त्यांनी रेखाचं आणि जया बच्चनचं कॅरेक्टर त्या कपड्यांमधनं आणि कलर्समधनं कसं बिल्ड केलं होतं. असं आता मला ते उलटा विचार केल्यावर आठवतंय की मी कदाचित तो अभ्यास तिथून सुरू केला हां. होता. असं ते गुलाबीचं काम करताना आम्ही ते कॅरेक्टर बिल्डिंग तसं केलं की आता मृणाल कुलकर्णींचे ब्लाऊज करताना मग थोडे क्लोज नेकचे ब्लाऊज केले, कारण ती कॉलेजमधली प्रोफेसर आहे. सो तिच्या चंदेरीच्या साड्या घेतल्या, यांच्या थोड्या रॉ सिल्क, प्युअर सिल्कच्या घेतल्या. असं करायला मजा आली ते प्रोजेक्ट. म्हणजे जी व्यक्ती अजून आपल्याला माहितीच नाही आहे किंवा अजून आपण भेटलोच नाही त्या कॅरेक्टरला, त्याच्यासाठी कपडे डिझाईन करणं वॉज चॅलेंजिंग. आणि त्याच्यातून म्हणजे कपड्यांमधनं बऱ्यापैकी व्यक्तिमत्व खुलून उठतं नाही का. त्यामुळे कपडे फार सध्या महत्त्वाचे झालेत. म्हणजे आपल्या रुटीन लाईफमध्ये सुद्धा एखादी व्यक्ती दिसली की आपण म्हणतो हां छान घातले तर कपडे आज. त्यामुळे मला वाटतं जवळजवळ अख्खी पर्सनॅलिटीच बदलते नाही का. आणि ती पॉवर तुझ्यात आहे, कारण त्याच्यामागे एक थॉट प्रोसेस आहे. तर मला असं वाटतं की आपले जे इंडियन बॉडी टाईप बघितला, तू फक्त म्हणजे जेंट्स कलेक्शन करत नाहीस फक्त. हां, आम्ही रेडीमेडमध्ये जेंट्स करत नाही, कस्टमायझेशनमध्ये करतो आम्ही. तर आता बॉडी टाईपप्रमाणे तुझं फॅब्रिक किंवा कलर बदलतात किंवा आपल्या प्रेक्षकांसाठी की कुठल्या बॉडी टाईपला कोणत्या प्रकारचे कपडेचं डिझाईन त्यांनी करावं. जनरली असे ठोकताळे आहेत की साधारण थोड्या प्लस साईज ज्या स्त्रिया आहेत थोड्याशा, त्यांनी खूप मोठे मोठे फिगर्स असलेले किंवा मोठे मोठे मोटिव्स असलेले कपडे घालू नयेत, कारण त्यांनी जास्त इल्युजन तयार होतं, असा आभास तयार होतो की तुम्ही जास्ती हॉरिझॉन्टल आडवे दिसताय. सो त्यांनी जनरली व्हर्टिकल लाईन्सचे कपडे घालावेत किंवा त्यांनी थोडे डीपर शेड्स म्हणजे गडद रंगाचे कपडे घालावेत, कारण की पेस्टल म्हणजे खूप सॉफ्ट कलर्समध्ये थोडंसं नाही म्हणलं तरी व्हिज्युअली दिसताना असं दिसतं की हे थोडंसं ब्रॉडर आहे असं वाटतं. सो त्यांनी अवॉइड करावेत मोठे मोठे डिझाईन्सचे प्रिंट घालणं, त्यांनी अवॉइड करावे पेस्टल्स घालणं, त्यांनी अवॉइड करावे जी मटेरियल कडक आहेत, ऑर्गेन्झासारखे जी फॅब्रिक आहेत जी उभी राहतात ती त्यांनी घालू नयेत. त्यांनी थोडं ज्यांना फॉल आहे अशी पातळ कापडं वापरावीत. म्हणजे ज्या फॉलवाले कॉटन्ससुद्धा आता खूप छान छान निघाले, तर रेयॉन टाईप किंवा मलई कॉटन नावाचा एक प्रकार आहे, मल कॉटन आहे, मल चंदेरी आहे, अशा पद्धतीची मटेरियल थोड्या हे प्लस साईज स्त्रियांनी वापरावीत. किंवा मीडियम साईजच्या लोकांनी उंची पण बघितली जाते. उंचीला सुद्धा तुम्ही काय घालताय ना, म्हणजे तुम्ही टॉपची उंची आता इंडियन घालत असाल तर टॉपची उंची तुम्ही जर छोटी ठेवलीत आणि लेगिन घातलीत तर तुम्ही तुमचे पाय कट करताय, तिथे पायाची उंची तिथे कट होतीये, त्याच्यामुळे तुम्ही अनेक बुटके दिसणार आहात. नाही म्हणजे उंच लोकांनी किती उंच लोकांनी मिड लेंथ ठेवली पाहिजे, मिड थाईज पर्यंत. पण बुटके लोक काय करतात की ते ना नेमकं छोटं घालतात, कारण आम्हाला म्हणजे माझ्यासारख्या बुटक्या लोकांची पायाची उंचीच कमी असते. म्हणजे बुटक्या लोकांनी वरचा कुर्ता लांब घालायला पाहिजे. पण मग त्यांनी ते असं घोळदार नाही दिसणार. त्यांनी व्हर्टिकल, त्यांनी फ्लेअर्ड नाही पण स्ट्रेट लांब घालायला पाहिजे, जेणेकरून उंची वाटते. कारण कसं होतं, पायाची उंची कमी असताना ती जर मध्ये कट केलीत ना तर अजून पाय बुटके दिसणार. आणि साधारण आपल्या भारतीय स्त्रियांमध्ये ना आपण लोअर बॉडी जरा हेवी असते, मग त्यांनी कोणत्या प्रकारचे कपडे घालावेत. त्यांनी शक्यतोवर खूप फ्लेअर्ड कपडे घालू नयेत, स्ट्रेट घातले पाहिजेत. पण नेमकं ना ते उलटं वाटतं, ते लोक खूप फ्लेअर्ड घालतात आणि मग आणखीन तो खालचा पोर्शन लोअर बॉडी आणखीन मोठी वाटते. आणि वरचा भाग हेवी असेल, साधारण ब्रॉड शोल्डर आहेत किंवा त्यांनी ओपन नेक्स घालायला पाहिजेत, ते नेमके बंद गळे घालतात, म्हणजे बोटनेक किंवा ब्रॉड, नॉट डीप. कसं असतं, शोल्डर्सच्या इथली जी विड्थ आहे ना आपली, ती जितकी छोटी ठेवू त्यांनी शोल्डर्स छोटे असल्याचं इल्युजन तयार होतं. हे एवढं छोटं तेवढं आपण थोडे वाईड तेवढे दिसत नाही. बेसिकली हा पोर्शन तुम्ही खूप बंद ठेवलात ना तर वाईडर दिसायला होतं. सो अशा ह्या टिप्स
छोट्या छोट्या असतात त्या, काय म्हणता येईल, आमचे कपडे घातल्यानंतर का वेगळे दिसतात, कारण त्याच्यामागे हा सगळा विचार झालेला असतो. नाही, माझ्या पण लक्षात आलं. म्हणजे मी घातल्यावर म्हटलं हे काहीतरी वेगळंच आणि खूप छान दिसतंय. म्हणजे तो जो एक पहिला फील असतो ना, सुंदर वाटतंय, मला स्वतःला सुंदर वाटलं पाहिजे ना, तर ते मला नक्कीच गवाक्षकडनं कळलं. बरोबर आहे, कारण आता ह्याच्यामध्ये तुम्हाला पॉवर ड्रेसिंग हवं होतं, सो डीप नेक नाही चालणार होता, पण वायडर नेक हवा होता. म्हणजे वायडर नेकनी तुम्हाला अजून छान वाटेल, सो म्हणून आम्ही बोटनेक चूज केलं. मग तुझं पहिलं कलेक्शन कधी रिलीज झालं गवाक्षचं? गवाक्षाचं पहिलं कलेक्शन आम्ही 2016ला कलेक्शन आम्ही केलं. ते आम्ही फिलिग्री नावाने केलं. फिलिग्री या शब्दाचा अर्थ आहे इंट्रिकेट वर्क, नाजूक काम केलेलं. सो ते आम्ही चंदेरी ह्या कापडावर केलं आणि ती असं पहिल्यांदा आम्ही असं शूट केलं मॉडेल्स आणून, आणि असं ते कलेक्शन होतं ज्याच्यामध्ये खूप इंट्रिकेट जरदोजी वर्क होतं, पण खूप हेवी नव्हतं, अंगावर येण्यासारखं नव्हतं, जे आम्ही स्पेसिफिकली छोट्या कार्यक्रमांना वापरता येईल किंवा आजकाल ब्राईड्समेड जे म्हणतो त्यांना वापरता येईल असं ते कलेक्शन होतं. आणि अजून आता मॉडेलचा विषय निघाला म्हणून आम्ही गवाक्षातला अजून एक पॉप्युलर होण्याचं कारण मला असं वाटतं की आम्ही मॉडेल शूट्स त्या मानाने कमी करतो. मी स्वतः ते कपडे घालून व्हिडिओ करते आणि इंस्टाग्राम आणि फेसबुकवर टाकते, त्यामुळे ते रिलेटेबल जास्ती होतात. की सामान्य बॉडी टाईप असणारी व्यक्ती, जिची उंची ही स्टँडर्ड उंचीपेक्षा किंचित कमीच असणार आहे, अशा व्यक्तीला जर हे कपडे चांगले दिसत आहेत तर एक कॉन्फिडन्स येतो की म्हणजे मला हे नक्की चांगलं दिसणार आहे. म्हणून आम्ही पर्पजफुली असे खूप मॉडेल लुकिंग मॉडेल्स नाही घेत. परफेक्ट बॉडी शेपवाले घेतले तर आपल्याला पण असं होतं ना की अरे ही त्या झिरो फिगरवाली मॅनिक्विन तिला छानच दिसणार. बरोबर आहे. म्हणून आम्ही मॉडेल्स तशीच घेतो की जी रिअल मॉडेल्स आहेत, रिअल एंड युजर आहेत, अशांबरोबरच आम्ही जास्ती वेळा ते मॉडेलिंग दाखवतो. मग तुला म्हणजे तुझं या फील्डमधला आदर्श कोण आहे, किंवा तुला इन्स्पिरेशन, तुला तर मला कळलंच आहे की तुला तुझ्या क्रिएटिव्ह एक्सप्रेशनमधनंच इन्स्पिरेशन मिळतं, पण तरी तुझं असं कोणी आदर्श व्यक्ती आहे का की नाही ह्यांनी जे केलेलं आहे? कारण आज इंडियन डिझायनर्स खूप मोठ्या लेवलला पोचले, म्हणजे अगदी ऑस्करपर्यंत आपण गेलेलो बघतो. तर तुझं कोण इन्स्पिरेशन आहे? अनिता डोंगरे, जिचा अँड नावाचा ब्रँड आहे, तिची जर्नी खूपच कमाल आहे, खूप कमाल. म्हणजे मी तिचा काही ठिकाणी वाचलं आणि इंटरव्ह्यूज बघितले, त्याच्यात तिने सांगितलं होतं की तिने घराच्या बाल्कनीत एक मशीन ठेवून काम चालू केलं होतं आणि आता ती ग्लोबल डिझायनर झालेली आहे, ब्रँड झाला आहे. आणि तिने एक्झॅक्टली मला जे आवडतं ना किंवा माझा जो इंटरेस्ट आहे तसंच तिने काम केलं की ती खूप आपल्याकडच्या कलांना घेऊन पुढे जाते. म्हणजे तिने त्याच्यासाठी तो रूट्स नावाचा वेगळा ब्रँड काढला. सो ती मला खूप तिचं इन्स्पायरिंग वाटतं काम. आणि बाकीचे सगळेजण तर आहेच, म्हणजे मनीष मल्होत्रा, सब्यसाची, हे लोक कमाल आहेतच, पण मला स्पेसिफिकली अनिता डोंगरेचं काम खूप आवडतं. म्हणजे तिचं डिझायनिंग पण खूप आवडतं आणि तिची जर्नी पण खूपच कमाल आहे. मला तिची इंटरेस्टिंग वाटते किंवा माझ्या स्टाईलचं किंवा मला आवडणारं काम तिचं आहे असं वाटतं. आता तू म्हणालीस अगदी छोट्या खोलीतून सुरुवात केलीस, आधी तर हे करतच नव्हतीस, आणि आता एवढा मोठा ब्रँड आणि खूप तळमळीने तू बरंच काही करतेस त्या ब्रँडच्या अंडर. म्हणजे तू एक, मी तर म्हणू शकेन की उद्योजिका किंवा ऑन्टरप्रिनरच आहेस तू. तर हे करताना अडचणी तर आल्याच असतील ना? हो, खूप आल्या. म्हणजे येतात पण आत्ता पण, कारण की त्याच्यात व्यवसाय मी ऑलमोस्ट 12 वर्षांपूर्वी सुरू केला, तेव्हाची परिस्थिती आणि आत्ताची परिस्थिती ॲज अ बिझनेस ओनर खूप वेगळी आहे. किंवा कॉम्पिटिशन खूप वाढली आहे आणि खूप नवनवीन टेक्नॉलॉजीज आल्या आहेत. ह्या सगळ्याशी कोपअप करणं सोपं नाही आहे. पण ह्याच्यामध्ये मी डिटेल सांगेन, पण एक सगळ्यात महत्त्वाचा न विसरण्याचा पॉईंट म्हणजे माझा नवऱ्याची मदत. ह्याच्यातलं खूप मोठं गोष्ट आहे. तो स्वतः CA असून त्यांनी 5-6 वर्ष पूर्णपणे आमच्या कामासाठी दिली की तुमचं सगळं, आपण बेसिक वेबसाईट कशी सेट करायची, त्याच्यानंतर GST आला, ते सगळं कसं करायचं, बॅकएंडच्या गोष्टी कशा मॅनेज करायच्या. सो हा मॅनेजमेंटचा पार्ट त्यांनी पूर्ण त्याच्या करिअरमधली 5 वर्ष आमच्यासाठी दिली. बापरे, हे असं म्हणजे खूप कठीण आहे करणं आणि कमालच आहे, कोणी करत नाही असं. सो त्याच्या सपोर्टशिवाय हे करणं अवघड होतं. पण ते करताना आम्ही खूप नवीन गोष्टी मला पण शिकाव्या लागल्या किंवा त्या शिकल्यामुळे मी काळाबरोबर
आहे असं म्हणू शकतो. म्हणजे सोशल मीडियाचं जग आलं अचानक, आपल्या कोणालाच माहिती नसलेलं. म्हणजे जरी मी त्याच्यासाठी फोटोग्राफर ठेवला, व्हिडिओग्राफर ठेवला, एडिटिंगचा माणूस ठेवला किंवा सोशल मीडिया मॅनेज कर, पण ते सगळं मला आधी आलं पाहिजे ना, आणि मला काय हवं आहे ते मला त्यांना सांगता आलं पाहिजे. आणि तुझा सगळीकडे पर्सनल टच आहे. तसं फॅक्टरी आउटलेट टाईप नाही आहे की आपलं सगळे एकाच टाईपचे 10 बाहेर काढलं असं. सो ते शिकायला लागलं. ही चॅलेंज म्हणजे ही चॅलेंजेसच वाटत आहेत मला, कारण की असं काहीतरी शिकायला लागेल की उद्या माईकसमोर रोज उभं राहून मला बोलायचं आहे आणि माझ्या प्रॉडक्टविषयी सांगायचं आहे, हे करावं लागेल असं मला कधीच वाटलं नव्हतं. पण तो कॉन्फिडन्स आणणं, त्यातले कुठले शब्द वापरून आपण बोललं पाहिजे, सो हे शिकत गेले मी. ही चॅलेंजेस घेत गेलो आम्ही पुढे. आणि तुझ्या क्षेत्रामध्ये मला असं वाटतं इतकं काही बदललं आहे गेल्या म्हणजे 50 वर्ष नाही म्हणत मी, 25 वर्ष, 15 वर्ष, 10 वर्ष, की रोज सारखी कंटिन्युअस फॅशन येत असते, एवढे ई-कॉमर्स साईट्स असतात. मग अशा वेळेला तू जे जागतिक ट्रेंड्स आहेत किंवा हे, तर तू त्याचा अभ्यास करतेस का? आणि मग ते तुझ्या गवाक्षाची जी क्लोथ्स लाईन आहे त्याच्यामध्ये तू आणतेस का? हो, डेफिनेटली. ते आपल्याला काय म्हणूयात, काळाबरोबर राहण्यासाठी तो अवेअरनेस असलाच पाहिजे, पण तो ब्लाइंड पण असला नाही पाहिजे. म्हणजे आता ट्रेंडमध्ये पोल्का डॉट्स आहेत समजा, तर ते पोल्का डॉट्स मी माझ्या सगळ्या कलेक्शनमध्ये नाही आणू शकत, कारण की माझा एंड युजर कोण आहे, माझा कपडे घेणारा ग्राहक कोण आहे, किंवा ते कुठल्या गोष्टींसाठी ते वापरणार आहेत, ह्या गोष्टींचा अभ्यास करायला पाहिजे. पण म्हणून ट्रेंड्समधले कलर्स कुठले आहेत हे बघायला पाहिजे. मग आत्ताचा यावर्षीचे कलर्स कुठले आहेत, आणि मी जर उगाचच ग्रे आणि पीच जे 2-4 वर्षांपूर्वी होते त्या रंगांचे आत्ता कपडे दिले तर कोणी घेणार नाही आहे. दरवर्षी कलर चेंज होतात. पण ते कोण ठरवतं यावर्षी आता हेच ट्रेंड्स आहेत असं? हां, तर ते ठरवणारे लोक आहेत, त्याची माहिती आपल्याला घ्यायला लागते. ती माहिती तुम्ही म्हणजे इंस्टाग्रामवरनंच मला सुद्धा मिळते. ठरवतं कोण आहे की यावर्षी पिवळा आणि लाल, पुढच्या वर्षी, हे कोण ठरवतं? मला नेहमी प्रश्न पडतो हा. ते ॲक्च्युली हे ब्रँड स्ट्रॅटेजी ठरवणारे जे लोक असतात ते हे लोक ठरवतात, आणि ते कशावरनं ठरवतात, हे मोठे ब्रँड्स ठरवतात. त्यांचा अभ्यास करून हे लोक आपल्याला सांगतात की हे लोक पुढच्या वर्षी हे रंग आणणार आहेत, सो तुम्ही त्या पद्धतीने काम करा. बट यावर्षीचा म्हणजे 2025 साली कोणते कलर वापरा? 2025 व्हॉट यू आर वेअरिंग हा 2025चा कलर आहे. म्हणजे मी एकदम लेटेस्ट. येस येस येस, लेटेस्ट कलर आहे. आणि ब्लॅक व्हाईट तर क्लासिक आहेतच. सो अशा पद्धतीची ती कलर आपल्याला दरवर्षी ते बदलतात. त्यातही पहिल्या फर्स्ट 6 महिन्याचे कलर वेगळे असतात, नंतरच्या 6 महिन्याचे. मरून रेड्स आत्ता खूप आहेत. 2025चे रंग आहेत. म्हणजे आपल्या ज्या प्रेक्षक स्त्रिया असतील, महिला, त्यांनी असे कलर वापरावेत यावर्षी. मरून, रेड, पर्पल, मॉव, हे ज्या शेड्स आहेत त्या खूप इन आहेत. पेस्टल्स पण आहेत यावर्षी इन, म्हणजे अगदी जे सौम्य रंग आहेत ते पण यावर्षीच्या कलेक्शनमध्ये दिसत आहेत. आणि तू आता गवाक्षमधनं तू मेड टू ऑर्डर करून देतेस, पण आपले ना बरेचसे प्रेक्षक US, UK आणि मिडल ईस्टमधले आहेत, तर बाहेर पण जा. हो, आमचं शिपिंग वर्ल्ड वाईड होतं. आणि आमचे असे म्हणजे मला सांगायला आवडेल की असे काही क्लायंट्स आहेत जे भारतात राहत नाहीत. ते दरवर्षीच्या भारताच्या सुट्टीत आमची व्हिजिट इज अ मस्ट. ते येऊन वर्षभराचे त्यांचे सगळे इंडियन कपडे बनवून घेऊन जातात. म्हणजे त्याचं आमचं चॅटिंग म्हणा किंवा व्हॉट्सॲपवरती बोलणं खूप आधीपासून सुरू होतं की आता मी येते, मला हे हवं आहे, हा रेफरन्स फोटो मला आवडला आहे, किंवा माझ्याकडे मागच्या वर्षीची ती साडी मी घेतली होती इतकी महागाची, पण त्याचं आता मला नवीन काहीतरी ब्लाऊज करून दे. अशा पद्धतीचं. म्हणजे आम्ही अमेरिकेतले माझे असे फिक्स्ड 8 ते 10 लोक आहेत जे दरवर्षी येतात नोव्हेंबर-डिसेंबर महिन्यात आणि वर्षभराचं वॉर्डरोब घेऊन जातात. कारण आपल्यापेक्षा तिथे ते जोरदार सण साजरे करत असतात, त्यामुळे त्यांना आणि ते दरवर्षीला नवीन वॉर्डरोब लागतं. सो आम्ही जगभर करतो. आणि जे लोक इथे पोचू शकत नाहीत त्यांच्यासाठी पण आमची एक सिस्टीम आहे की आम्ही व्हॉट्सॲपमुळे ते सोयीचं झालेलं आहे. व्हिडिओ कॉल करतो किंवा आम्ही एक व्हिडिओ पाठवतो की तुम्ही मेजरमेंट्स कसे घ्या. नुसता चार्ट नाही तर तुमचे प्रॉपर मेजरमेंट्स कसे घ्या ह्याचा व्हिडिओ आमच्याकडनं जातो. मग तो व्हिडिओ आम्हाला पाठवतात ज्याच्यावरनं आम्हाला डिटेल मेजरमेंट मिळतं. म्हणजे बऱ्याचदा असं होतं की ते खूप कमी स्पॅनसाठी येतात, खूप कमी दिवसांसाठी येतात. सो आम्ही आधी तयार करून ठेवतो त्या पाठवलेल्या मेजरमेंट्सवरनं आणि मग ते येऊन ट्राय करून घेऊन जातात.
पण मग तू फॅब्रिक पण सोर्स करतेस, मग कुठून कुठून करते तू? मी आत्ता मेनली जयपूर आहे, त्याच्यानंतर मुंबई आहे, त्याच्यानंतर बनारस आहे, कॉटन अहमदाबाद आहे. बनारस मेनली सिल्कसाठी आहे. त्याच्यानंतर काही साऊथकडनं पण येतं माझं, प्युअर सिल्क्स जी आहेत, इकत आहेत, असं बऱ्याच ठिकाणून येतं. आता ना बऱ्याचदा म्हणजे मला असं वाटतं बऱ्याच जणींना हा एक प्रॉब्लेम वाटतो की तू जसं मगाशी म्हणालीस तसं इतक्या साड्या असतात आणि त्या वर्षातनं एकदा किंवा दोनदा नेसल्या जातात, घेतलेल्या दिवाळीला, गणपतीला वगैरे. मग अशा वेळेला तू त्या साड्यांचं असं खूप छान बनवतेस का? म्हणजे आम्ही साड्यांचे आउटफिट पण बनवतो, पण त्याच्यापेक्षाही मी आत्ता मध्ये एक लाईव्ह केलं होतं, स्टेपल वॉर्डरोबमधले साडी ब्लाउजेस. म्हणजे काय, आता ब्लाऊज चांगला आपण बनवून घ्यायचा, शिवून घ्यायचा, त्याच्यावर एम्ब्रॉयडरी करायची, ह्याची कॉस्ट पण आजकाल बऱ्यापैकी जाते. आणि मग आपल्याला बऱ्याचदा असं वाटतं की एवढ्या वेळा मी साडी नेसणारच नाही आहे, तर कशाला करू. तर असे स्टँडर्ड कलर्स तुम्ही बनवून ठेवा, त्याच्यामध्ये अशी इन्व्हेस्टमेंट करून ठेवा. कारण आजकाल आपण कॉन्ट्रास्ट ब्लाउजेस घालतो. ब्लाऊज पीस, हां, ते जरा मला सांग ना, हां. ब्लाऊजची सध्या काय स्टाईल? ब्लाऊज पीसमधलं म्हणजे साडीत येणारा ब्लाऊज पीस शिवण्याची स्टाईल ही खूपच कमी झाली आहे. अच्छा. सो आता कॉन्ट्रास्ट ब्लाऊज किंवा कॉम्प्लिमेंट करणारा ब्लाऊज असं आहे. सो मी त्या लाईव्हमध्ये हेच सांगितलं होतं की असे 6 रंगाचे ब्लाउजेस करा, 6 पॅटर्नचे, ज्याच्यामध्ये तुम्ही व्यवस्थित इन्व्हेस्ट करा, जे तुमचा एक ब्लाऊज किमान 4 ते 5 साड्यांवर जाईल. कुठल्याही साडीवर? हां, अशा पद्धतीचे तुम्हाला डिझाईन करता येतील. सो ते आम्ही करतो. मग त्याला बऱ्याचदा लोक व्हिडिओ कॉल करून आमच्याकडे ह्या साड्या आहेत किंवा घेऊन येतात. मग आम्ही ते बसून चर्चा करतो. पुण्याला आहे ना गवाक्ष, पुण्याला येणं सगळ्यांना शक्य नाही, नाही का? सो आम्ही व्हिडिओ कॉलवरती त्या गोष्टी करतो, व्हॉट्सॲपवरती होतात. आता कस्टमायझेशनमध्ये बोलायचं झालं तर आमच्याकडे पुण्यातले बरेचसे ज्वेलर्स, बिल्डर्स, IT प्रोफेशनल्स, त्याच्यानंतर डॉक्टर्स, असे सगळे जे वर्किंग प्रोफेशनल्स जे आहेत ते सगळेजण येतात. आणि त्यांचं आता त्या प्रोफेशनप्रमाणे मला माहिती आहे की यांना काय द्यायचं आहे, ते तसं तसं बदलत जातं. मग एक इंडस्ट्रियलिस्ट काकू आहेत, त्या तर म्हणजे इतक्या हौशी आहेत, प्रचंड हौशी आहेत, पण त्या मला काहीही आणून देतात की हा एवढा पॅच आहे, मी राजस्थानला गेले होते, ह्याच्यावरनं तू अख्खा एक आउटफिट तयार करून दे. विच इज क्वाईट इंटरेस्टिंग. म्हणजे एक मिरर वर्कचा एवढ्या पॅचवरनं मी कसं तयार करणार आहे. मग त्यांना प्रत्येक वेळेस तो युनिक लागतो. म्हणजे मला तू आधी ड्रेस केलेल्यासारखा माझा पुढचा ड्रेस झाला नाही पाहिजे. एकदमच पर्सनल आहे. खूप पर्सनल. म्हणजे त्यांचे एका वेळेस आम्ही 40-50 आउटफिट्स डिझाईन करून ठेवतो. वा. वर्षभराचं त्यांचं आम्ही वॉर्डरोब रेडी करतो. कारण त्या असं मला 2 ओढण्या आवडल्यात, हे 4 गोष्टी तुझ्या मला ह्या एम्ब्रॉयडरीच्या आवडल्यात, त्या घे, पण मला माझं पर्सनलाइज्ड करून दे त्याचं. जसं तुम्ही म्हणलात की तुम्हाला हे मोटिफ आवडलं, पण मला पर्सनलाइज्ड करून दे, तसं त्यांचं आम्ही करतो. सो या लेवलचा विश्वास आमचा बांधला जातो. किंवा आत्ता रिसेंटली आम्ही एक पुण्यातलीच आहे, तिचं लग्नाचे कपडे आम्ही डिझाईन केले होते. त्याच्यानंतर ती मधल्या काळात भारतात नव्हती, तर ती आत्ता आल्यावर तिच्या मुलीचं 1ल्या वर्षाचा वाढदिवस होता. ती म्हणली आम्हाला फॅमिलीला, म्हणजे तिचा नवरा, ती आणि मुलगी, यांना एक बटरफ्लाय आणि पेस्टल अशी थीम आहे, तर तुम्हाला कपडे तूच बनवून द्यायचे. सो हा विश्वास, म्हणजे 5 वर्षापूर्वी तिचे मी कपडे केले होते, ती आज पुण्यात आल्यावर माझ्याकडे आली तिच्या एवढ्या मेन कार्यक्रमाचे कपडे करून द्यायला. कारण ती म्हणली छोट्या मुलांचे ब्रँड्स आहेत ऑनलाईन दिसणारे, ते सगळे बघितले, पण मला वेगळं काहीतरी हवं आहे. मग तू ते पर्सनल स्टायलिंग वर्कशॉप्स घेतेस ना, त्याच्यामध्ये हे सगळं शिकवतेस? येस, पर्सनल स्टायलिंग वर्कशॉपमध्ये बेसिकली मला अशी गॅप वाटली, किंवा मला असं वाटलं की आत्ताच्या स्त्रियांना वेगळं तर दिसायचं आहे, त्यांची ती एवढी बाईंग किंवा स्पेंडिंग कपॅसिटी तर आहे, पैसे खर्च तर करायचे आहेत, पण कळत नाही आहे नक्की काय केलं पाहिजे. त्यांना स्वतःची स्टाईल, काय म्हणूयात, प्रत्येक माणसाची एक स्पेसिफिक स्टाईल असते, युनिकनेस मेंटेन करायचा आहे. पण ॲट द सेम टाईम कधी कधी तोच लुक पण नको आहे मला तो माझा लुक पण बदलला गेला पाहिजे. ह्या सगळ्यामध्ये आम्ही त्याच्यामध्ये मदत करतो. मग त्याच्यामध्ये तुम्ही कुठल्या फंक्शनसाठी, कुठल्या सकाळ संध्याकाळच्या कार्यक्रमासाठी कसे कपडे घातले पाहिजेत, तुमच्या स्टेपल वॉर्डरोबमध्ये काय काय असलं पाहिजे. आता स्टेपल वॉर्डरोब किंवा आता स्टायलिंग वर्कशॉप घेण्याचं मुख्य कारण आमच्या लक्षात आलं की मराठीमधनं स्टायलिंग वर्कशॉप कोणीच करत नाही आहे, व्हेरी फर्स्ट थिंग. सेकंड थिंग, जे कोणी स्टायलिंगविषयी बोलत आहेत ना, ते खूप वेस्टर्न ओरिएंटेड, वेस्टर्न कपडे
कसे घाला, विच इज बरोबर आहे, म्हणजे तो पण एक आहे, पण सगळे लोक आपण नाही घालत होतो ना रोजच्या जीवनात. सो ते तुम्ही इंडियन कपड्यांबरोबर कसं स्टायलिंग करू शकता हे सांगण्यासाठी आम्ही तो वर्कशॉप घेतो, आणि ज्याच्यामध्ये बऱ्याच गोष्टी आम्ही कव्हर करू, म्हणजे कपड्यांचा रंग, कपड्यांचा टाईप, त्याच्याबरोबर तुमचे छोट्या स्टायलिंग टिप्स पण, म्हणजे बऱ्याचदा तुम्हाला केसांची ठेवण आपली स्वतःची कशी ओळखायची आणि त्याच्यावरनं तुम्ही काय पद्धतीचा हेअरकट ठेवला पाहिजे, काय पद्धतीचा मेकअप केला पाहिजे. फुटवेअर म्हणजे ॲक्सेसरीज हा एक सगळ्यात मोठा प्रॉब्लेम एरिया मला वाटतो तुमच्या लुकमध्ये, आणि खूप महत्त्वाचा वाटतो की ज्याने तुमचा अख्खा लुक बदलू शकतो. सो त्याचंही थोडं नॉलेज, की कुठल्या पद्धतीच्या ड्रेसवर कुठल्या पद्धतीचे चपला, फुटवेअर तुम्ही घातल्या पाहिजेत, कुठल्या पद्धतीच्या बॅग्स तुम्ही घेतल्या पाहिजेत, कुठल्या पद्धतीचे इयरिंग्स, गळ्यातलं कानातलं कुठल्या पद्धतीचं घातलं पाहिजे, हे सगळं आम्ही त्या वर्कशॉपमध्ये शिकवणार आहोत. कारण ह्याची गरज आहे असं आम्हाला म्हणजे वाटतं. पूर्ण गाईड आहे की हो. मी तो एक वर्कशॉप केला की मी कोणत्या प्रकारचे कपडे घातले पाहिजेत, कोणत्या ॲक्सेसरीज, कोणता मेकअप, कोणती हेअरस्टाईल, हे सगळं लाईक इमेज बिल्डिंग, असं इमेज कन्सल्टंट सारखं. पण त्याच्यातलं सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की ह्याच्यामध्ये आम्ही ॲक्सेसिबल गोष्टींविषयी बोलणार आहोत. म्हणजे काय की मी अचानक काहीतरी खूपच ब्लेझर आणि शॉर्ट स्कर्टवाला तुम्हाला पॉवर ड्रेसिंग दाखवलं तर ते सगळे लोक नाही घालणार आहेत. ॲक्सेसिबल असलेल्या तुमच्याकडच्या गोष्टी किंवा आमच्यासारखे जे ॲक्सेसिबल ब्रँड आहेत जे तुम्हाला ह्या गोष्टी देतील, किंवा ज्वेलरीसुद्धा आता इतक्या वेगवेगळ्या ब्रँड्स आहेत, ते कुठले वापरा ते आम्ही सांगणार आहोत. सो आम्ही ती तुम्हाला नुसतं सांगणार नाही आहोत की तुम्ही ना याच्यावरती टॉप्स घाला, ह्याच्यावर डँगलिंग घाला, पण ते डँगलिंग कुठनं आणा, टॉप्स कुठनं आणा, त्याची काय रेंज ठेवा, ते कसे मेंटेन करा, हे सुद्धा खूपदा लोकांना कळत नाही. तेही आम्ही त्या वर्कशॉपमध्ये शिकवणार आहोत. आता सध्या जो सस्टेनेबलचा ट्रेंड आहे, म्हणजे बॅम्बूपासून, फुलांपासून वगैरे असं कपडे बनवतात, त्याविषयी तुला काय वाटतं मग? खूप कमाल गोष्ट आहे, खूप आवश्यक गोष्ट आहे आत्ताच्या जमान्यात. हा बदल मला खूप आवडतोय, पण त्याच्याबरोबरीने जो थोडा महाग असणार आहे, कारण की ते बनायलाच तेवढा वेळ लागतो. हातमागावर बनणाऱ्या गोष्टी किंवा ब्लॉक प्रिंटिंग हाताने करणं आणि स्क्रीन प्रिंटिंग किंवा कम्प्युटराइज प्रिंटिंग करणं ह्याच्यात फरक आहे. सो त्याला लागणारा वेळ हा लोकांनी समजून घेतला पाहिजे. म्हणजे बऱ्याचदा लोकांची तक्रार असते की हे सस्टेनेबिलिटी वगैरे ठीक आहे, पण त्याला एवढे पैसे मी नाही देणार. हां, पण तुम्ही त्याच्या मागची प्रोसेस जर समजून घेतलीत तर तुम्हाला ते जस्टिफायबल वाटेल, म्हणजे योग्य वाटेल की हो ह्याची ही किंमत आहे. कारण की ते फार महत्त्वाचं आहे आत्ता. आणि नॉट ओन्ली सस्टेनेबिलिटी, रियूज ऑफ दोज फॅब्रिक्स. म्हणजे आता म्हणून आमचा ब्रँड का वेगळा आहे, कारण की आमच्या ब्रँडचा तुम्ही कुर्ता घातलात एखादा, तर तो ड्रेसअप आणि ड्रेस डाऊन किंवा डे टू नाईट कसा वापरता येईल. म्हणजे एखादा कुर्ता घातलात ज्याच्यावरती लेट्स से काहीतरी एक मोटिफ आहे, ज्याला मी आज ओढणी नाही घेऊन गेली आहे, पण मला तिथून हळदी कुंकाला जायचं आहे, मी त्याच्यावर ओढणी घेतली, जराशा ॲक्सेसरीज ॲड केल्या, आय एम गुड टू गो. आज मी त्याच्याखाली प्रिंटेड पॅन्ट्स घातल्यात, मी उद्या डेनिम्स घालून, शूज घालून त्याचा मी पूर्ण लुक बदलू शकते. ह्याला रियुजेबिलिटी म्हणतात. म्हणजे सस्टेनेबिलिटीबरोबर तुम्ही ब्रँड कॉन्शियसली असा डेव्हलप केला पाहिजे की जो तुम्ही असेच कपडे केलेत की जे मी एकदा लग्नात घातलेत ते मी परत घालणारच नाही आहे, किंवा एकदा मी असा ड्रेस क्रिएट केला की जो मला परत घालता येणार नाही आहे, तर ते सस्टेनेबिलिटीपासून थोडं दूर जातो आपण. म्हणून मला असं वाटतं की सस्टेनेबिलिटी कापड जसं वापरण्यात आहे तशी त्याच्या रियुजेबिलिटीमध्ये पण दडलेली आहे. कारण शेवटी कापडाच्या विघटनालाही काही वर्ष जातात. हाही विचार केला पाहिजे सस्टेनेबल ब्रँड जेव्हा आपण म्हणतो, जो आम्ही करतो. की ओढण्या प्युअर सिल्कच्या घ्या, आम्ही बऱ्याचदा सांगतो की त्या ओढण्या घ्या आणि त्याच्यावरच 2 कुर्ते करा, ज्यांनी तुमचा अख्खा लुक बदलणार आहे. म्हणजे परत परत वापरणं तुझ्यासाठी हे सस्टेनेबल आहे. हो, म्हणजे मी ब्रँड ओनर असून, मी कपडे विकणारी व्यक्ती असून सुद्धा सांगते की रियुजेबिलिटी ही सुद्धा एक सस्टेनेबिलिटीचाच प्रकार आहे. का मी विचारते, एकदा कोणीतरी मला वाटतं सुहाना खानला हे विचारलेलं, तर तिने हे असं सांगितलं की हो सस्टेनेबिलिटी ना मी वापरते परत परत. तर त्याच्यावरनं तिला प्रचंड ट्रोलिंग झालेलं की सस्टेनेबिलिटी इज नॉट रियुजिंग. नाही, तेच सांगते की तो दॅट इज, म्हणजे व्याख्येमध्ये तो बसत नाही, हे बरोबर आहे त्यांचं. पण तुम्ही असा विचार करा की मी शेवटी कापडाला सुद्धा विघटन व्हायला काहीतरी वर्ष लागणार आहेत. म्हणून मी कॉटनचं कापड घेतलं की ते आज घेतलं की उद्या विरणार नाही आहे किंवा उद्या ते संपणार नाही आहे. म्हणून ती रियुजेबिलिटी पण सस्टेनेबिलिटीचा पार्ट आहे असं मला वाटतं. हा तुझा जो, म्हणजे तू आता गवाक्ष
आता एवढं सगळीकडे म्हणजे माहिती झालेलं आहे, तर तू सुरुवात कधी केलीस, कशी केलीस आणि ह्याच्यामध्ये तुझं म्हणजे असं फॉर्मल ट्रेनिंग होतं का? हा जरा इंटरेस्टिंग आणि ट्विस्टवाला क्वेश्चन असू शकतो. तर मी स्वतःला म्हणून फॅशन डिझायनरपेक्षा डिझायनर असं म्हणवते, कारण माझं फॅशन डिझायनिंगमधलं शिक्षण नाही आहे. पण मी 13 वर्ष सक्सेसफुली हा ब्रँड चालवते, कारण मी इंटिरियर डिझायनिंग केलं आहे. सो मी दोन्ही गोष्टी करत होते. पण फॉर्मल ट्रेनिंग कशामध्ये होतं? इंटिरियर डिझायनिंग, आणि त्याच्या आधी मी इलेक्ट्रॉनिक्स अँड टेलिकम्युनिकेशन केलं. इंजिनिअरिंगला ॲडमिशन घेतली, पण मग मला लक्षात आलं की दिस इज नॉट माय कप ऑफ टी. मग मी डिझायनिंगमध्येच जायचं ठरवलं, बाबा आर्किटेक्ट असल्यामुळे. मग मी इंटिरियर डिझायनिंग केलं. सो मला नाव पण असं दोन्ही व्यवसायाला जाईल असं हवं होतं, म्हणून गवाक्ष आलं. आणि डिझायनिंगचं नॉलेज मी तिथे थरली घेतलं, आणि सुदैवाने मी पुण्यातल्या खूप चांगल्या कॉलेजमध्ये होते, चांगल्या प्रोफेसर्स बरोबर होते. त्यामुळे मी खूप डिटेल्ड अभ्यास जनरल डिझायनिंग विषयीचा केला, ज्याचा अर्थातच उपयोग मला ह्या व्यवसायात पण होतो आहे. सो तशी सुरुवात झाली. आणि फॅशन डिझायनिंग किंवा असं काहीतरी ब्रँड हवा असं मला खूप आधीपासून वाटायचं, पण त्याच्यात शिक्षण नाही घेतलं. कारण मी अगदी शाळेत असल्यापासनं, म्हणजे साधारण 10वीपासनं वगैरे ते रेकग्नाईज करायला लागले लोक माझे कपडे, माझी कॉम्बिनेशन्स. म्हणजे मला आठवतं आहे, थोडं गंमतशीर आहे, माझ्या मावस बहिणीच्या लग्नाच्या साड्या तिच्या आम्ही एका दिवसात घेतल्या सगळ्या. माझा एक ड्रेसचं कापड घ्यायला आणि तो डिझाईन करायला मी तिला अख्खे 5 तास फिरवलं होतं, वेन आय वॉज इन 7th. एवढ्या लहानपणापासून म्हणजे तुला तो एक हो. सो तेव्हापासून होतं. त्यामुळे हे कधीतरी सुरू करायचं असं डोक्यात होतं. पण तेव्हा इंटिरियर हॅपन, आणि मग त्याच्यात पण मला मजाच येत होती काम करायला. प्रोजेक्ट्स मिळत होती, चांगल्या ठिकाणी नोकरीचा एक्सपिरियन्स घेऊन मी इंडिव्हिज्युअल प्रोजेक्ट करायला लागले. आणि मग आयुष्याच्या अशा एका टप्प्यावर मी आले जिथे मला ब्रेक घेणं, आनंदाने ब्रेक घेतला होता मी, मॅटर्निटी ब्रेक. सो त्या ब्रेकमध्ये असं झालं की मी सगळ्या साईट संपवल्या होत्या, पण काहीतरी करायचं होतं, काम इमिजिएट सुरू, कारण घरात बसायची सवय नाही. मग माईट ॲज वेल एका मैत्रिणीबरोबर मी म्हटलं हँड पेंटेड ड्रेस मटेरियलनी सुरू करू. गंमत म्हणून ना, मला 3 महिन्याचंच बाळ होतं, एक 3-4 तास काहीतरी एंगेजिंग पाहिजे, आणि आवडीचा विषय, रंगांमध्ये खेळणं हा माझा आवडीचा विषय. सो आम्ही ते करत होतो. ती कमर्शियल आर्टिस्ट होती, लोकांना ते पेंटिंग आवडत होतं. पण त्या पेंटिंगपेक्षा ना आम्हाला लक्षात आलं की लोक त्या कॉम्बिनेशन्स, ते टेक्स्चर्सचा मिलाफ, वेगवेगळ्या स्टेट्समधनं मी फॅब्रिक तेव्हापासून आणते, खूप छोट्या स्केलवर होतं तेव्हा, ते लोकांनी खूप उचलून धरलं. मग आम्ही ठरवलं की आता आय थिंक दिस इज द राईट टाईम. सो मी स्वतःला ॲक्सिडेंटल एंटरप्रिनर म्हणते, कारण इट वॉज नॉट प्लॅन्ड, पण काइंड ऑफ प्लॅन्ड असं ते झालं. आणि मग तिथून सुरुवात केली आम्ही. सो दॅट वॉज द स्टार्ट, वी कॅन से. मग पहिले तू एक म्हणजे तुझं तिथे एक शॉप असेल ना? हो, ॲक्च्युली माझं पुण्यामध्ये तेव्हा इंटिरियर्सचं ऑफिस होतं, विच वॉज 150 स्क्वेअर फूटचं ऑफिस होतं, ज्याच्यातनं आम्ही दोन्ही करत होते काम, कारण की छोट्या छोट्या साईट तरीही चालू होत्या आणि हेही चालू होतं साईड बाय साईड. मग आम्ही ठरवलं की आता हे जरा थोडं मूर्त स्वरूप देऊयात ह्याला. मग सुरुवातीला तू फक्त फॅब्रिक आणत होते, आणून त्याच्यावर पेंटिंग करून देत होतो. हां. सो बाकी काहीच डोक्यात नव्हतं की असं काहीतरी आपण आधी बुटीक आणि देन कन्व्हर्ट इट इन टू अ ब्रँड, ह्यानी काही ती पावलं उचलली नव्हती. सो तशी सुरुवात झाली आमची की करूयात. मग ते लोकांना आवडायला लागलं. मग आम्ही थोडे एक्झिबिशन्समध्ये भाग घ्यायला लागलो की बघूयात. ऑब्व्हियसली त्याच्यात उडी मारायच्या आधी खरंच आपल्याला वाटतंय ते खरं आहे का, खरंच लोकांना ते इतकं इंटरेस्टिंग वाटतंय का, अशी ती सुरुवात झाली. आणि मग 100 स्क्वेअर फूट, तिथून 150-200 स्क्वेअर फूट, तिथून आज आम्ही 2500 स्क्वेअर फूट विथ 20 लोकांचा स्टाफ, असं जर्नी आहे आत्तापर्यंतची. वा, खूपच छान ना. म्हणजे असा हा एक जर्नी, त्यात सुद्धा इंटिरियर डिझाईनपासून सुरुवात केली. त्याच्या आधी तू इलेक्ट्रॉनिक्स अँड टेलिकम्युनिकेशन, हो, म्हणजे एकदम स्विच केलास सगळे, नाही का? पण म्हणजे ते मला असं वाटतंय की ते तुम्हाला कळलं पाहिजे तुम्हाला काय आवडतंय. म्हणजे तुमचं पॅशन आणि तुमचं प्रोफेशन एक होणं नी काय इफेक्ट होतात ते मला वाटतं की ह्याच्यामध्ये आपल्याला, म्हणजे मला खूप जाणवलं की मी लकी आहे की माझं पॅशन आणि प्रोफेशन एक आहे. सो तसं सुरुवात होत गेली. मग त्याच्यातल्या गमती जमती घडत गेल्या, कारण की माझ्या घरी बाबा बिझनेसमध्येच होते कायम, पण आई वॉज
हाऊसवाईफ. तर असं कुठली किंवा ज्या कोणी स्त्रिया घरातल्या काम करणाऱ्या होत्या त्या नोकरी करत होत्या. व्यवसाय करणारी मी पहिलीच असेन. त्यामुळे त्यातले चॅलेंजेस काय असतील ह्याची कल्पना नसताना मी उडी मारलेली होती. पण शिकत शिकत पुढे आलो. म्हणजे साध्या साध्या गोष्टी होत्या की टेलर कुठून शोधायचा. आपण काही मी काय फॅशन स्कूलमधनं आलेली नसल्यामुळे माझे तसे काही कॉन्टॅक्ट पण नव्हते. कारण ह्या ज्या मुली असतात ज्या फॅशन स्कूलमधनं येतात त्यांचे तसे कॉन्टॅक्ट्स कॉलेजमध्येच तयार होतात. माझं तर तसं काही नव्हतं. मग आमचा नेहमीचा जो टेलर होता त्याच काकांना विचारलं. मग ते आले पण मला माहितीच नाही की ते त्याच रेटनी माझ्याकडनं पैसे घेत आहेत ज्या रेटनी मी त्यांच्याकडे क्लायंट म्हणून गेले असते. असे चॅलेंजेस किंवा आता मटेरियल सोर्स कुठनं करायचं. तेव्हा एवढं काही 13 वर्षापूर्वी बॅक देन एवढा इंटरनेटचा जमाना नव्हता. सो ते सगळं शोधून कसं काढायचं. कारण की जरी आम्ही डायरेक्ट ट्रेडिंग करत नसू म्हणजे कुठलीही वस्तू बाजारातनं आणली आणि जशीच्या तशी विकली हे मला कधीच करायचं नव्हतं. हे क्लिअर होतं माझ्यासाठी. पण बेस फॅब्रिक तर आपल्याला आणायला लागेल. वेगवेगळ्या स्टेट्समधनं आणलं पाहिजे. कारण आपला देशामध्ये हे इतकं समृद्ध हँडीक्राफ्ट आहे. पण ते नक्की कुठनं आणायला पाहिजे, काय किमतीला आणायला पाहिजे, ह्या गोष्टींचा जरा अभ्यास केला. आणि मग हळूहळू आम्ही स्टॉक वाढवायला लागलो. हळूहळू जागा वाढवायला लागली, स्टाफ वाढवायला लागलो. आणि वेगवेगळ्या म्हणजे कस्टमायझेशन ही एक सर्व्हिस आम्ही सुरू केली. पण कस्टमायझेशनपेक्षा मला असं वाटतं मी सुरू करण्याचं मुख्य कारण जर आपण म्हणलं तर मला ज्या कॉम्प्लिमेंट्स मिळत होत्या माझ्या कपड्यांविषयी किंवा माझ्या कलर कॉम्बिनेशन्सविषयी किंवा ओव्हरऑल स्टायलिंगविषयी त्याच्यावरनं मला असं वाटलं की मला जसं वाटतं ना की माझ्यासारखा ड्रेस फार लोकांच्या अंगावर नाही दिसला पाहिजे. हा जो माझा पहिला थॉट होता तो खूप लोकांचा प्रत्येक स्त्रीला असं वाटतं असतो. पार्टीत गेलं की माझ्यासारखा ड्रेस हां. कोणी घेता कामा नये. सो म्हणून आम्ही आत्ता पण जरी ऑनलाईन आहे वेबसाईट आहे तरी आम्ही असं मास प्रोडक्शन करत नाही. कारण तो युनिकनेस आम्हाला जपायचा आहे. त्याच्यामुळे आम्ही मास प्रोडक्शन करत नाही. आता तू म्हणालीस ना मगाशी टेलर, तर मे बी 30-40 वर्षापूर्वी काय फक्त आपल्याला जर काही हवं असेल तर टेलरकडे जायचं, शिवून घ्यायचं. किंवा इवन आत्ता आपण असं करतो नाही का. तर ते टेलरिंगचं शॉपपासून ते एवढं मोठं आज आता बुटीक शॉप जिथे फक्त एकच पीस बनवला जातो. तर मला असं विचारायचं आहे की गवाक्षचा एक USP म्हणजे युनिक सेलिंग पॉईंट नक्की काय आहे, की काय वेगळं आहे त्याच्यामध्ये? सो युनिक सेलिंग पॉईंट आमचा मुख्य असेल आमचे कलर कॉम्बिनेशन्स विच आर क्वाईट युनिक. म्हणजे खूपदा असं होतं की येणारे लोक म्हणतात की अरे हे आम्ही विचारच केला नव्हता. किंवा एम्ब्रॉयडरी करणारे असंख्य लोक आहेत आत्ता, असंख्य ब्रँड्स आहेत. पण मी थोडा इंटिरियर्सच्या बॅकग्राऊंडमधनं आल्यामुळे असेल कदाचित माझा कल थोडा जॉमेट्रिकल पॅटर्न्सकडे किंवा थोडे ऑफबीट डिझाईन्सकडे आहे. सो आमच्या एम्ब्रॉयडरीज तुम्ही बघितल्यात ना असं टिपिकल नेकलाईनवाल्या खूपच कमी असतात. मोर ऑफ मॉडर्न आर्ट, मोर ऑफ एक थॉट असतो प्रत्येक मोटिफच्या मागे. म्हणजे आत्ताचं एक रिसेंट आम्ही मोटिफ केलं ज्याच्यामध्ये सिंगल लाईन डिटेलिंग होतं. इट वॉज अ लीफ मोटिफ, एका पानाचं चित्र आहे आणि ते सिंगल लाईननी भरलं आहे. पण आता त्याच्या मागेची थॉट प्रोसेस माझी प्रत्येक मोटिफच्या वेळेसची वेगळी आहे. म्हणजे तू पर्सनली स्वतः क्रिएट करतेस ते डिझाईन. किंवा आता अजून एक आमचं मोटिफ आहे जे खूप पॉप्युलर आहे, जे हाफ अँड हाफ ट्री मोटिफ आहे. म्हणजे अर्धा भाग पांढरा आहे आणि अर्धा भाग काळा आहे त्या एम्ब्रॉयडरीमध्ये. आणि ते आम्ही काही बेस कलर्सवरती एम्ब्रॉयडरी ती करून घेतो. सो ती येलोवरती ब्लॅक अँड व्हाईट करतो किंवा लाईट कलर्सवरती ब्लॅक अँड व्हाईट करतो. आता त्याच्या मागचा माझा थॉट काय, ते काळं झाड पण मी अख्खं करू शकले असते किंवा पांढरं झाडही करू शकले असते और एनी कलर. पण काळं आणि पांढरं याच्या मागचा माझा थॉट होता तेव्हा त्या दिवशी माझा खूप असा दिवस छान नव्हता, थोडा डाऊन डे होता. सो मला असं वाटलं की असंच आहे ना आयुष्यात, खूप छान पण दिवस असतात आणि खूप वाईट पण म्हणजे छान नसलेले दिवस पण असतात. सो दॅट सिग्निफाईज दॅट की तुमचं अर्धं काळं आणि अर्धं पांढरं असं आयुष्य आहे, पण ते एकत्र आल्यावर किती छान दिसते ॲज अ कलाकृती. सो तुम्ही ते तशा पद्धतीने घ्या, असं प्रत्येक मोटिफच्या मागे थॉट असतात. म्हणजे अक्षरशः ते आपल्या भावनांचं प्रतिबिंब, म्हणजे त्याच्यात खूप काही अर्थ आहे. उगीच आपलं काहीतरी केलंय असं नाही आहे. सो हे सगळं मी त्या डिझायनिंग स्कूलमध्ये शिकले, इंटिरियर डिझायनिंगमध्ये.
म्हणजे आता आम्हाला इंटिरियर डिझायनिंगमध्ये डायरेक्ट फॅशनमध्ये जसं शिकवतात की तुम्ही वेस्टलाईन किती ठेवा आणि ह्या गोष्टी मी नाही शिकले, पण मी अँथ्रोपोमेट्री शिकले, जो विषय एक इंटिरियर्समध्ये असतो. अँथ्रोपोमेट्री म्हणजे काय की एखाद्या पुरुष किंवा स्त्रीचं ह्युमन बॉडीचं काय मेजरमेंट्स आहेत त्याच्याप्रमाणे तुम्ही फर्निचर कसं डिझाईन करा, टेबलाची उंची किती आली पाहिजे, हे कशावर ठरतं हे आपण नाही विचार करत ॲज अ युजर, पण आम्हाला हे शिकवलं. सो मी त्याचा वापर फॅशनमध्ये कसा करायचा. 30 इंचाला जर तुमचं टेबल येतं म्हणजे साधारण भारतीय स्त्रीचं उंची काय येणार आहे, सो वेस्टलाईन कुठे येणार आहे, सो ते मोटिफचं प्लेसमेंट कुठे आलं पाहिजे, हा सगळा विचार त्याच्यामध्ये झालेला असतो. पण हे मला का सांगावंसं वाटतंय, कारण मी फॉर्मल शिक्षण न घेता मी माझं घेतलेल्या शिक्षणाचा ह्याच्यात कसा वापर करायचा हा मी बघितलं. जॉमेट्री माझी स्ट्रॉंग होती तिथे असताना, त्याच्यामुळे त्याचा वापर. कारण ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला गारमेंट डिझायनिंगमध्ये पण लागतात. स्ट्रक्चर कसं असलं पाहिजे एखाद्या गारमेंटचं. आता स्ट्रक्चर कसं म्हणजे तुम्हाला जर का ब्लेझर शिवायचं आहे फॉर सम रिझन, तर तुम्ही त्याला पातळ कापड घेऊन नाही चालणार आहे, कारण त्याच्या आतमध्ये वेगवेगळे लेयर्स येतात, फ्युजिंग येतं. हे कन्स्ट्रक्शन ऑफ गारमेंट आहे. सो हे सगळं त्याच्यामध्ये मी अनुभवातनं शिकत गेले किंवा मी माझ्या असलेल्या नॉलेजचा वापर त्याला केला. नाही, पण हे वेगळंच आहे खूप. म्हणजे तू शिकलीस एक, पण त्याचा वापर तू ह्याच्यात केलास. तुझी क्रिएटिव्हिटी, तुझं नॉलेज, हे खूप म्हणजे वेगळंच आहे. मला वाटतं ह्याच्यात थोडंसं माझं अपब्रिंगिंग पण मॅटर करतं. म्हणजे लहानपणापासनं कुठल्याही गोष्टीकडे खूप कलात्मकदृष्ट्या बघायला शिकवलं मला आईवडिलांनी. त्यांनी पण मला खूप मदत झाली. म्हणजे प्रेझेंटेबल तुम्ही असणं, तुम्ही जे काय क्रिएट करतायत ती वस्तू, तो पदार्थ असणं, ह्या सगळ्यानं हे खूप ऐकायला वरवरचं किंवा हे काही अतिमहत्त्वाचं वाटत नाही, पण ते असतं. ते मला माझ्या कामात वापरताना जाणवलं की प्रेझेंटेबल वस्तू देणं हे मला कोणी बसवून नाही शिकवलं आहे ना. पण आता ॲज अ ब्रँड किंवा ब्रँड उभा करताना तुम्ही मार्केटिंग कसं करा, ते प्रेझेंटेबल कसं असलं पाहिजे, पॅकेजिंग कसं करा, ते प्रेझेंटेबल कसं असलं पाहिजे, हेच तर मार्केटिंग स्कूलमध्ये शिकवलं जातं. ते मी माझ्या रोजच्या आयुष्यातनं घेतल्या गोष्टी आणि त्या इथे इम्प्लिमेंट केल्या. सो त्यांनी फरक पडला. म्हणजे तो पर्सनल टच आपण म्हणतो ना, तो त्याच्यामध्ये आला. मग आता नवीन काय? नवीन 2 गोष्टींवरती आम्ही फोकस करतो आहे. एक तर ते वर्कशॉप, सेकंड इज यूट्यूब चॅनेल, ज्याच्यामधनं आम्ही एव्हरी वीक अशा टिप्स देणार आहोत की तुम्ही कपड्यांची काळजी कशी घ्या, तुम्ही छोट्या छोट्या स्टायलिंग टिप्स कशा करा, म्हणजे तुमच्या असलेल्या वॉर्डरोबमधनंच तुम्ही तुमचा लुक कसा क्रिएट करू शकता. आणि तिसरं, आता आम्ही पूर्ण आमचा फोकस हलवलेला आहे ऑफिस वेअर रेंजमध्ये, ज्याच्यामध्ये मला खूप गॅप दिसते की त्याच्यामध्ये तुम्ही म्हणलात तसं रेडीमेड खूप स्वस्तात मिळणारे ऑनलाईन ब्रँड्स आहेत किंवा खूप महाग आहेत. सो ती मीडियम रेंज आम्ही कुठेतरी केटर करण्याचा प्रयत्न करणार आहोत नवीन पुढच्या काही वर्षांमध्ये. मग तुझी पर्सनल आवडती स्टाईल कुठली? माझी पर्सनल आवडती स्टाईल इज खूप ज्याच्यामध्ये क्लासी दिसेल अशी आणि कम्फर्टेबल असेल अशी. म्हणजे मी आज जशी घातली आहे तशी, की ज्याच्यामध्ये मी कम्फर्टेबल आहे. आता इतक्या वेळ आपण इथे गप्पा मारतोय, त्याच्यामध्ये मला छान वाटतंय. कम्फर्ट फर्स्ट, बट ॲट द सेम टाईम क्लासीनेस इज ऑल्सो इम्पॉर्टंट. थर्ड इज नॉट गोईंग विथ द ट्रेंड म्हणण्यापेक्षा जे क्लासिक असेल ना, ते मला जास्ती आवडतं. म्हणजे जे माझ्याकडे असे कितीतरी कपडे आहेत जे माझ्याकडे खूप वर्षांपूर्वी होते, जे मी आत्ताही वेगळ्या पद्धतीने स्टाईल करून वापरू शकते. मे बी माझ्याकडे तो स्टायलिंगचा आस्पेक्ट असल्यामुळे ते मला वेगवेगळ्या पद्धतीने वापरता येतात. पण म्हणून मी माझे कपडे डिझाईन करतानाच विचार करते की हे क्लासिक कसे बनतील आणि वेगवेगळी कॉम्बिनेशन करून तुला कसं वापरता येईल असं. हां, एक्झॅक्टली. आता बऱ्याच जणींना हल्ली ते फॅशन डिझायनिंग आणि हे सगळं आवडत असतं, पण त्यांना ह्याचा एक उद्योग बनू शकतो किंवा ब्रँड बनू शकतो का, हा प्रश्न पडतो. तर ते आपल्या ज्या काही प्रेक्षक आहेत, तर त्यांना तू आता काय सल्ला देशील की ज्यांना क्रिएटिव्हिटीची आवड आहे आणि त्यांना ह्याच्यामध्ये यायचं आहे, त्यांना स्टायलिंग आवडतं, त्यांनी काय करावं? मला तर वाटतं की हा व्यवसाय हा वेगळा भाग आहे आणि क्रिएटिव्हिटी हा वेगळा भाग आहे. सो ह्याच्यात येताना तुम्हाला खूप गोष्टींबरोबर
पुढे जावं लागणार आहे. सो तुम्ही डेफिनेटली ह्याच्यामध्ये करण्यासारखं खूप आहे. ह्याच्यामध्ये नाव मिळतं, फेम मिळतो, तुम्हाला थोडेफार पैसेही मिळतात, पण तुम्हाला खूप गोष्टी म्हणजे नुसतं मी क्रिएटिव्ह आहे किंवा मला चित्र काढता येतात म्हणून तुम्ही ब्रँड बिल्ड नाही करू शकत. कारण ब्रँड बिल्ड करायला ना एक इमोशनल कनेक्ट पण तुमच्या प्रॉडक्टमधनं गेला पाहिजे एंड युजरला, तुमच्या क्लायंटला. तो तुम्हाला शोधता आला पाहिजे की काय इमोशनल कनेक्ट मी इथे देणार आहे. मला ब्रँड बिल्ड करायला बिझनेस चालवणं हा खूप अवघड विषय आहे. म्हणजे बाहेरून बघताना फॅशन डिझायनिंग किंवा अशा पद्धतीचे ब्रँड चालवणं हे खूप फॅन्सी वाटणारी गोष्ट आहे. इट इज काही प्रमाणात, पण त्याच्याबरोबर त्याचा बिझनेस आस्पेक्ट पण खूप महत्त्वाचा आहे. म्हणजे आज 20-25 लोकांना बरोबर घेऊन पुढे जाणं, प्रत्येकाला त्याचे तेव्हाचे मूड स्विंग्स बघणं, त्यांना खुश ठेवून तो आपल्यासाठी छान काम कसं करणार आहे, आपल्यातली माणुसकी जपून त्याच्याबरोबर काम करणं, ह्या सगळ्या गोष्टींचाही त्यांनी अभ्यास करावा, तर ते सगळं जमणार आहे. आणि या सगळ्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची तुमची चिकाटी, कन्सिस्टन्सी. रोज यू हॅव टू शो अप एव्हरी डे. तुम्ही घरी काहीही असू देत, हे तुम्ही करून मग तुम्ही तिथे जाऊन क्रिएटिव्हली काम करू शकणार असाल ना, तरच ह्याच्यात उडी मारा. सो कन्सिस्टन्सी सगळ्यात महत्त्वाची. करू शकणार आहात तुम्ही, फक्त थोडं विजन ठेवून करा. म्हणजे मला दुर्दैवाने ते थोडं उशिरा आलं, पण आता नव्या मुलांना खूपच ते वेगळ्याच पद्धतीने एक्सप्लोर करतात गोष्टी आणि त्यांना समजतात गोष्टी. सो विजन ठेवून उतरलात आणि कन्सिस्टन्सी ठेवलीत तर आपण करू शकतो गोष्टी अचीव. आणि मग तू अशा ज्यांना अशा सगळ्या फॅशन डिझायनिंग, स्टायलिंग ह्याच्यामध्ये इंटरेस्ट आहे त्यांना तू ट्रेनिंग देतेस का? हो, आम्ही As interns किंवा काय? इंटर्न्स तर आमच्याकडे कॉलेजमधली येतात किंवा मीही पुण्यातल्या बऱ्याचशा कॉलेजेसमध्ये असे गेस्ट लेक्चर म्हणून किंवा त्यांच्या वायवाजसाठी म्हणून जाते. अपार्ट फ्रॉम दॅट गेले वर्षभरच आम्ही हे सुरू केलं. 2024 आय थिंक मार्चमध्ये आम्ही सुरू केलं, वर्ष पण नाही झालं. आम्ही असे जे अपकमिंग फॅशन डिझायनर आहेत त्यांच्यासाठी मी पेड 1 तासाचा व्हिडिओ कॉल आम्ही करतो किंवा ते इन पर्सन पुण्यात असतील तर आम्ही तशा पद्धतीचं मार्गदर्शन करतो की तुम्ही काय करा. कारण आता फॅशन या सेगमेंटच्या अंडरसुद्धा इतके वेगळे प्रकार आहेत की फक्त कपडे नाही, ॲक्सेसरीजमध्ये तुम्ही काय करू शकता, कपड्यांमध्ये सुद्धा तुम्ही निश शोधून काढू शकता. म्हणजे आता एक ब्रँड आहे असा जो मी ऑनलाईनच बघितला, मला तो खूप ब्रँड म्हणून आवडतो, जे फक्त लिनन ह्या कापडामध्ये काम करतात. सो असं तुम्हाला तुमचा इंटरेस्ट शोधून घेतला पाहिजे. किंवा काही ब्रँड फक्त प्रिंटिंगवरती काम करतात की वेगवेगळ्या प्रिंट्सवर, काही फक्त एम्ब्रॉयडरी. सो अशा पद्धतीचा गायडन्स मी त्या लोकांना देते. वर्ष 1 तास 1.5 तासाचं आमचं ते सेशन असतं. छान. आज रेश्मा तुझ्याशी बोलताना मला इतकं काही नवीन नवीन कळलं. खरंच माहीत नसतं. आपण का आम्ही घ्यायचे कपडे विकत आणायचे, घालायचे किंवा कापड आणलं असतं तर शिवून घ्यायचं एवढंच माहिती होतं. पण खरंच खूप छान इन्फॉर्मेशन दिलीस. तू सर्व काहीमध्ये आलीस त्याबद्दल तुझं खूप खूप धन्यवाद. थँक्यू सो मच. आणि पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा. गवाक्ष हा ब्रँड आहेच मोठा, पण अजून खूप मोठा होऊ दे. थँक्यू व्हेरी मच. थँक्यू. या. तर प्रेक्षको, तुम्ही ऐकलंच, रेश्मानी केवढं तरी आपल्याला टिप्स दिल्या नाहीत का, काय घालावं, कुठलं फॅब्रिक घालावं, कुठलं डिझाईन असावं वगैरे वगैरे. तर तुम्हाला, मला असं वाटतं खूप प्रश्न असतील ना की माझी उंची एवढी आहे, माझा रंग असा आहे, तर मी कोणता कलर निवडावा, कोणती स्टाईल करावी, कोणती फॅशन करावी. अशा जर तुम्हाला काही पर्सनल स्टायलिंग टिप्स असल्या, तुम्ही आम्हाला कॉमेंट्समध्ये लिहा, तुमच्या प्रतिक्रिया कळवा, प्रश्न विचारा. रेश्मा तर उत्तर देईलच, पण त्यांचा पर्सनल स्टायलिंग जो वर्कशॉप आहे त्याचीसुद्धा आम्ही लिंक देऊ. म्हणजे तुम्ही तो सुद्धा करू शकता. म्हणजे तुम्हाला स्वतःला, म्हणजे तिने सांगितलं त्याप्रमाणे ॲक्सेसरीज कुठल्या घालायच्या, हेअरस्टाईल कुठली करायची, हे सगळं ती त्याच्यामध्ये सांगणार आहे, नाही का. तर तुम्हाला हा एपिसोड आवडला असेलच, शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मग पुन्हा भेटूया पुढच्या वेळी असाच एक नवीन काहीतरी विषय घेऊन, एका नवीन गेस्टबरोबर सर्व काहीमध्ये.